आणि आपल्याला असं करायचं होतं ना, तबला शिकायचं त्यांनी इकडेच जायला पाहिजे. आता विलंबित लय होते ना, परत तेच होतं की विलंबित लयचा ठेका कसा भरायचा. तर पहिला तुम्ही एक एक ताल आपण जरा आधी घ्या सोयीसाठी, मग तीन ताल वाढतो. एक दोनच मिनिटं बघा, धेन धेन धागे तिरे. अजून एक मुद्दा आता तुम्ही विचारताय, खाली आणि भरी आणि सम आणि काल ताळी ह्या ठेका ह्या संकल्पना आपल्याला क्लिअर नसतात बरेच वेळेला. आता एकतालामध्ये दोन काल आहेत, तिसऱ्या आणि सातव्या मात्रेवर आपण म्हणतो. रूपक मधला काल पहिल्या मात्रेवर आहे म्हणजे काय, तर ते असं म्हणणं चूक आहे. रूपक मधली खाली पहिल्या मात्रेवर आहे. सो तालावर्तन स्पष्ट होण्यासाठी त्याच्यात काही भाग जोरकस असतो आणि काही कमी जोरकस असतो. सो धा धी ना समेपासून धाधीना हा जो झाला हा भरीचा भाग आहे, आणि धा ती ना हा खालीचा भाग आहे. म्हणजे कालाला खाली असते, म्हणजे असं प्रत्येक आयत हा काही चौरस नसतो, पण प्रत्येक चौरस आयत असतो. तसं प्रत्येक कालावर खाली असतेच, पण प्रत्येक खालीच्या जागी काल नसतो. म्हणजे काय बघा, काल म्हणजे तालाचं निम्मा आवर्तन झाल्यावर येणारी मात्रा आहे. सो दाधीना दाधीना मधला चौथी मात्रा ही कालाची आहे, आणि धातीना हा भाग खालीचा आहे म्हणजे कमी जोरकस आहे, आणि धाधीना हा जोरकस आहे म्हणजे भरीचा आहे. धागे नक्की भरी नक धीन खाली, धी ना धिन धिन ना दोन भरी, ती ना खाली आणि धिन धिन ना. सो खाली हा खंड आहे, आणि एकतालामध्ये काय होतं, धिन धिन धागे धिन धिन नंतरचा धागे एवढा जोडात अपेक्षित नाही. धिन धिन धागे तिरे किट नाही, धिन धिन धागे तिरे किट तू ना कर धागे तिरे किट धी ना धिन. सो तिसऱ्या मात्रेचा जो धागे आहे तो खालीचा आहे, तो कालाचा नाहीये. आणि सातव्या मात्रेवरचा जो तीन कत आहे तो कालाचा आहे आणि खालीचा पण. सो भरी खाली या संकल्पना समजण्यामुळे डोक्याला समजल्या तर तरी सुद्धा त्याचा उपयोग होतो. मग खाली भरीच्या या कल्पना आहेत. आता तुम्ही एकताल म्हणला विलंबितलंय, सो धेन धेन धागे तिरे किट याला आधी श्लोक असं म्हणाल, तर तुम्ही काय आता डायरेक्ट श्लोक म्हणायचं नाही, कारण आपण मी म्हणलं तसं मध्यलयीतच आपलं काम जास्ती चांगलं असतं. एकदम धीन मधलं अंतर जर का जास्ती झालं तर ते टिकत नाही एकसारखं. सो असं करायचं की धीन हा जो रेफरन्स आहे आपला असं ठेवलं आहे. तर आता आपण आधी असं म्हणत होतो धीन धीन धागे तिरे किट तू ना, आधी हा निम त्याच्या निम्म्याला एक म्हणा धीन धीन एक मात्र सोडून द्या धीन म्हणजे काय करा, धिन एक दोन तीन धिन या मगाशच्या ज्या धिन धिनच्या मात्रा होत्या त्या सोडतोय आता फक्त आपण. मग धिन धिन हे नंतर करा, आधी असं म्हणा धिन एक दोन धेन ए. आता धागेचं काय करणार, धागे दोन भाग आहेत तर त्याचे चार सारखे भाग करायचे. धागे नाही धागे नाही धागे तीर कीट तू ना क तिम धा भरताना मूळ अक्षर कुठली आणि भरण्याची अक्षर कुठली, नाही तर असं होतं. विलंबित झालंच नाही सगळंच भरलं, तर ते फक्त दाखवण वाढले बोल आला.
तारतम्य लागतं. सात संगतीला गायका बरोबर सात करतोय हे विसरतो आपण. आता एक त्रिताल, त्रितालाची अक्षर इतकी सारखी आहेत त्यामुळे कळलं उघड होतं. त्यामुळे धा दिन दिन दा, तर माझ्या याच्याप्रमाणे खूप संत त्रिताल गात नाही फारच, म्हणजे धा एकता जेवढा संत करतात धिन. नाही तुम्ही पाहाल तर जसराजजींची लय खूप संत असते, भीमसेनजींची एवढी नव्हती. आता घराण्यांप्रमाणे पण लई असतात हा भाग वेगळा आहे, पण धा धिन धिन धा. आता याचे सगळ्याचे चारच भाग करायचे, पण मोजताना तुम्ही हे डोक्यात ठेवा धा. आणि मोजतो आपण बरेच वेळा असं एक दोन तीन ना, तर एका पहिली खास, दुसरी खास, तिसरी खास, चौथी खास, सो एका बोटावर चार मोजा. आणि हा एक एक्सरसाइज आम्ही करतो, एक पाच नऊ तेरा दोन पाच, म्हणजे मी मोजत नाही, मी बोलतोय तुमच्याशी तरी माझं काउंटिंग हे करते काम. पंधरा तीन, सो हे बायोलॉजिकल आपल्याला आराम लावायला लागतो. चौथ्या दिवशी उठतो ना आपण, ते घड्याळ चालू होतं, तसं संगीतातलं तालाचं घड्याळ चालू होतं. अजून एक एक्सपिरियन्स शेअर करतो, जो आम्ही परवा आमच्याकडे कमी मैफल करतो विद्यार्थ्यांची आणि त्यांना वाजवायला सांगतो. मग मी पाच मार्क या ग्रुपला पाच, ह्यांनी तेच वाजवायचं, ह्यांनी तेच, किंवा वेगवेगळं. असे समजा पाच ग्रुप आहेत, तर काही वेळेला पालक असतात, तर पहिल्या गटाने जे काही वाजवलं दोन मिनटं तीन मिनटं, मग त्याला मार्क द्या म्हणून सांगतो. कोणी पाच पैकी मार्क, मग कोणी तीन सांगतं, दोन सांगतं, एक सांगतं, चार. मग असं नाही काही खिरापत नाही, त्याला काहीतरी क्रायटेरिया पाहिजे. तर तबल्याच्या बाबतीत काय क्रायटेरिया असेल, तर तो कसा बसलाय बैठक, तबला रंग कसा ठेवलाय, बोटं कशी ठेवली, हाय हाताचा रखाव. मग महत्त्वाचा पुढचा मार्क जो आवाजाशी निगडीत आहे, की आवाज त्याचा बॅलन्स कसा आहे, साऊंड कसा आहे. मग तिसरा मार्क आहे तो साहित्याशी निगडीत आहे, त्याचं पाठांतर आहे आणि लईशी निगडीत आहे. मग त्याचा कॉन्फिडन्स लेवल, सादरीकरण, असं पाहिलं. आणि जेव्हा असं मी अनुभवतो की हा तुम्ही करून बघा एक्सपिरियंट, ज्याच्यामुळे आपण ह्याला काही बक्षीस देत नसतो, काही शिक्षाही होत नसते, पण इतकी अहमावी केली मुलं करतात की थोडं पाठांतर करतात, रियाज करतात. सो छोट्या छोट्या स्पर्धा घेतो आणि मग त्याच्यावर मी ह्याला चार मार्क मी का दिले हे त्यांनी सांगायचं, ह्यांनी सांगायचं, यांनी सांगायचं. आणि शेवटी जरी वाजवलं त्यांनी पण आपल्याला किती मार्क द्यायला पाहिजेत, तर इथे मला वाटतं त्याचं मूळ येतं. एकतर तो ऐकलेला असतात चार मार्क, तर तो म्हणतो सर मला तीन चालतील. अरे चालतील कसे तुला, म्हणजे तो इतरांना सांगताना ठासून सांगतो ह्याला दोन द्या, ह्याला चार द्या. स्वतःवर वेळ आली की तीन चालतील, एकच पुरे. एकतर हे दाखवायचं जे असतं किंवा खरंच तो अंडर एस्टिमेट करत असतो, अशा वेळेला त्याला सावध करायला लागतं आणि ओव्हर एस्टिमेट पण नाही, तर सेल्फ व्हॅल्युएशन करता येतं. तर परवा मी गमाल अशी केली, हाच एक्सपेरिमेंट वेगळ्या पद्धतीने मुलांनी ज्या वाजवलं, तर मी सांगितलं हे आत्ता जसं माझा एक कार्यक्रम आत्ता तुम्ही ऐकला, हा 500 रुपयाची DVD विकत घ्यायला लागेल तुम्हाला असं सांगितलं. तर कुठली वस्तू बायका घेताना तर 500 घेणारच नाही, मग तुम्ही बार्गेन करणार ना, 500 तर कोणी घेणारच नाही. पण मग गंमत अशी झाली की एक मुलगा म्हणला मी 500 मार्क देईन, पण 500 रुपये विकत नाही घेणार. म्हणजे गंमत काय आहे, तुम्हाला मार्क द्यायला काही लागत नाही हो, फुकट आहे देणं घेणं, पण आपण पैशाचा विचार करतो तेव्हा व्हॅल्युएशन परफेक्ट झालं. प्रत्येकाने अगदी झोकूनच दिलं की मी ह्या मुलाचं हे जे वादन ऐकलं त्याला मी 500 पैकी 300 देईन, कोणी 350 सांगितलं, पण कोणीच मग असं वेडोवाकडं बोललो नाही, कारण तिथे पैसा जाणार होता. म्हणजे सगळंच हे काय म्हणतो हायपोथेटिकल होतं, पण मला असं म्हणायचं असे छोटे छोटे अनुभव असतात की ज्याच्यातनं सेल्फ व्हॅल्युएशन करावं. जसं कलाकार बरेच वेळेला ओव्हर कॉन्फिडंट असतो, काही वेळा ती क्वालिटी आहे कलाकार म्हणून, कारण तो कॉन्फिडंट असतात. तर पण सहज भावानी जे कराल ना, म्हणजे मी काल तुम्हाला म्हणलं की आपण जे रोज करतो तेच, म्हणजे जो जर रोज रियाज केला असेल तर उष्णावसन आणायलाच लागणार नाही. माझा जर शिकवायचा रोजचा विषय तर मला तुम्हाला सांगायला जर बघू बसल्यावर होईलच, अर्थात त्याची रूपरेषा ठरवायला पाहिजे वगैरे वगैरे आलं. सो असे शिक्षक म्हणून वेगळे एक्सपिरियन्स आपण करू शकतो आणि तुम्ही करत असाल काही गोष्टी तुमच्याकडनं आम्हाला जरूर कळवा. आता वेळ काय त्याप्रमाणे सर एक प्रश्न होता, याच्या बाबतीत एक किस्सा सांगतो. आनंद मोडक माझे सासरे पण होते आणि म्युझिकमुळे पण, म्हणजे माझे मावस सासरे, ते एके दिवशी घरी आले होते आणि आमच्याकडे हॉलमध्ये ते खुर्चीवर बसले होते आणि घड्याळाकडे बघत होते. मी आज चहा करायला गेलो, आम्ही दोघंच होतो.
तर मी म्हणला अनंतक थोड्या पाले हे आपलं घड्याळ बघताय पुन्हा काय अनंतक काय तुम्ही ध्यान करताय का ते म्हणले खरंच ध्यान करतोय लईचं ध्यान करतोय सेकंद काट्याबरोबर आकडे मोजण्याचं ध्यान करतोय म्हणले त्यांनी काय केलं दाटाला बारा ते बारा मग मला हा लक्षात आला हा एक्सपेरिमेंट लईसाठी करणार काय तुम्ही आधी आकडा म्हणजे आपण आहोत सेकंद काटा म्हणजे आपण आहोत असं म्हणून बारा ते बारा मध्ये 60 आकडे मोजून बघा बरेच वेळा ते येणार नाहीत म्हणजे आपल्याला कळतं की आपलं कॉन्सन्ट्रेशन नाहीये मग हळूहळू ते कदाचित 10 आकडे येतील 11 हले म्हणजे 10 आकड्यापर्यंत लय अभ्यास झाला असं 15 जा 20 जा मग हळूहळू न बघता किती आकडे येत आहेत मोजा हा एक दृश्य स्वरूपातला लईचा अभ्यास मला त्यांच्यामुळे कळला अजून स्वराची सूक्ष्मतेबद्दलच एक अनुभव मिलिंदात एक बासरीवादक आहेत सांगणे माझे मित्र ते हृदयनाथांच्याकडे गेले मला वाजवायचे आज हृदयनाथ तसेच आहेत बस आज म्हणले म्हणजे कार्यक्रमात आणि हे बसले आणि यांनी वाजवला पीस आणि त्यांना टाळ्या मिळाल्या तर हृदयनाथ म्हणले ह्या टाळ्या संगीतकारांना होते लक्षात आले ना तुझ्या म्हणजे हे श्रेय घेण्यापूर्वी म्हणून मगाशी म्हटलं की मगाशच्या सगळ्या गाण्यांचे कवी कोण आहेत आणि संगीतकार कोण आहेत तुम्हाला माहिती पाहिजे तो त्यांचा हक्क आहे त्या कलाकारांचा तर दुसरी गोष्ट ते त्याला काय म्हणले तुमचं स्वादन चांगलं आहे पण तुमचे स्वर जरा एवढे चढे लागतात त्यांचे एक दिवसाची दाढी वाढली सो एक दिवसाच्या दाढी एवढे चढे लागले याच्यात त्यांना काय सांगायचं की आणि हा दोष तुमच्या फुंकेचा नाही हा कानाचा दोष आहे कारण तुमच्या कानालाच कळत नाही आपले सूर चढे लागले सो अशा काही गोष्टी असतात की लईचा अभ्यास असा करा दुसरी गोष्ट जर तुम्ही तबलावादक म्हणून लईचा अभ्यास करत असलात तर बरेच वेळेला आपल्याला त्या त्या रचनांनुसार लईचा अभ्यास करायला लागतो आपण ते वैयक्तिक पण बोलू शकतो पण लय हे तत्व अभ्यास आणि पंडित सुरेश तळवलकर असं म्हणतात लईतनं सो आत्मविश्वास दिसतो एखाद्या माणसाची लय कमी होते म्हणजे तो थोडा निगेटिव्हिटीकडे त्याचा स्वभाव आहे आणि एखादा ओव्हर कॉन्फिडंट असेल तर लय पळणार त्याची सो लईचं स्थिरत्व एका वेगळ्या अर्थाने बघा की लय तत्वामुळे आपल्याला एक स्थिरत्व व्यक्तिमत्वात आलं पाहिजे बॅलन्स्ड म्हणजे आपल्याला जर संगीतातली लय कळते तर आयुष्यातली लय कळायलाच पाहिजे आणि हा प्रयत्न मला एक मी विपश्यना 10 दिवस करताना एक असं जाणवलं होतं की मला जेव्हा एखाद्या गोष्टीचे 7 भाग करायचे म्हणजे उदाहरणार्थ एका मात्रेचे 7 भाग मला अवघड वाटतं सुरुवातीला कारण माझा कॉन्शियस तिथे काम करतो जास्ती आणि मला माहिती की माझ्या पट्टीत जर का 1 सेंटीमीटरच माप असेल तर मला 1 मिलीमीटर मोजता येणार नाही कारण माझ्या पट्टीवर 1 सेंटीमीटरच्याच खूण आहेत म्हणजे माझं जे हत्यार आहे त्याच्या मर्यादा माझ्या होतात मग मी जेव्हा 1 मिलीमीटरची खुणा असलेली पट्टी आणीन तेव्हा मला मिलीमीटर मोजता येईल त्याच्या बारीक पाहिजे तर व्हर्नियर कॅलिपर मायक्रोस म्हणजे हत्यार ही माझी मर्यादा नाही ना तर मेंदू आपला डिजिटल काम करत नाही तो ॲनालॉग काम करतो म्हणजे त्याला सांगितलं याचे 7 भाग कर एकदा दिशा दिली की तो करतो म्हणून जेवढं आपण कॉन्शियसली काम करतो तेवढंच सबकॉन्शियस लेवलवर काम झालं पाहिजे जाता येता कलाकार लोक असं पठन करत असतात किंवा मानसिक रियाज असतो म्हणजे ते काही शांत बसलेत पण डोक्यात चाललंय सगळं आणि ह्याला एक ह्याही एक एक्सपेरिमेंट झाला होता की एका गटाला बरेच वेळा हे एक्सपेरिमेंट परदेशातच होतात आणि आपण बघताय एका गटाला प्रत्यक्ष पियानोवर 1 फ्रेजचा रियाज करायला दिला आणि दुसऱ्या गटाला फक्त मानसिकरित्या मी अशी मोठं टाकतोय मी ती असं फक्त अनुभवायचं आणि दोघांचा परफॉर्मन्स सारखाच होता पहिल्या लेवलला नंतर फरक पडणारच कारण प्रत्यक्ष रियाज आहे पण मेंटल एक्सरसाइज सुद्धा महत्त्वाचा आहे लईसाठी सुरासाठी अजून काही थँक्यू मला वाटतंय आपण मलाही बोलण्याची संधी दिली शांतपणे ऐकून दिली तर बालकल्याण संस्थेने आणि भावे सरांनी बोलवलं सगळ्यांचे आभार मानतो हॅलो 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 या बात आहे आणि खूपच खूप सोयीची गोष्ट आहे कला शिक्षकांसाठी म्हणजे याचं जर कॉपीराइट तुमच्याकडे असेल तर आम्ही हॅलो हॅलो हे कवड्याला नंतर आणि कुठं आणि त्याचा मॉडेल नंबर सगळ्यांना सांगूया आपण तुम्हीच सांगा वाटेल आपल्याला
मागे जिथे इलेक्ट्रॉनिक्स ची भरपूर दुकान एम्पली स्पीकर म्हणा, ज्याच्यात एम्प्लीफायर आहे छोटस आणि माईक एम्प्ली स्पीकर बॅटरी आहे याची जाहिरात करतो मी. याच्यामध्ये इनबिल्ट बॅटरी आहे, ती बॅटरी लो झाल्यानंतर लाल लाईट दाखवते आणि बॅटरी फुल चार्ज झाल्यानंतर हिरवा लाईट दाखवते आणि ह्याच्याबरोबर एक ॲडॅप्टर येतं, त्याने बॅटरी चार्ज होते. हां, हे तुम्ही बॅटरी उतरल्यानंतर चार्ज करू शकता आणि 3-4 तास तरी आरामशीर चालतं. मी गाण्यासाठीच वापरतो. (9823) (9792) (07) समाधान गुडदे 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 ठीक आहे.
आम्ही तुमचं सर्टिफिकेट सुद्धा देणार आहोत, पण तत्पूर्वी अभिप्राय सगळ्यांनी लिहायचा आहे, तो जमा करायला सर्टिफिकेट. आम्हाला तुमचा अभिप्राय हवा आहे, सो जाण्याच्या आधी अभिप्राय द्या. दुसरी गोष्ट म्हणजे बाल कल्याण हा तुमच्याकडे आहे दिलेला, आम्ही नोटपॅड हा त्याच्यावर बॅक साईडला लिहून घ्या. बालकल्याण संस्थेने परिचय नावाचं एक पुस्तक काढलेलं आहे की ज्यामध्ये विविध संस्थांची माहिती, अपंगांविषयीची माहिती, काही महत्त्वाचे जी आर म्हणा वाटतं त्याच्यात आहे, असं सगळ्याचं संकलन केलेलं एक पुस्तक आहे. महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा शाळांची माहिती त्यामध्ये आहे. हे पुस्तक संस्थेमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी बाहेर काउंटरवर विक्रीसाठी ठेवलेलं आहे, आपण ते अवश्य त्याचा लाभ घ्यावा. शिवाजीनगर आणि पुणे स्टेशन जाण्यासाठी बसेस अवेलेबल आहेत? नाही, फक्त शिवाजीनगर आणि पुणे स्टेशन दोन ठिकाणी आपण सोडण्याची व्यवस्था करू शकतो, तेवढी संस्थेतर्फे केली गेलेली आहे. सर्टिफिकेट आपण देत आहोत, जी नाव असतील प्लीज पुढे. शांता मुंचिते, किशोरी शेलवारे, रमेश भवारी, विजया शर्मा, अंकुश पाटील, वसावे इजहार, वाकळाबाई गोहाळे, कालेकर जीपी, रसू खोत, सुजाता मटाले, निशा देशमुख. सर तुमचा नाही कॅमेरा बंद करू. संजय काशीफ,